Hellos, how are you? कसे आहात तुम्ही सगळे? And in this business communication lecture, we have learned in the last lecture as what are the preparations necessary for interviewer. Like he should know the purpose, he should decide date and time prior, he should know the seating arrangement, and he should make sound decisions about who will the committee member be and what will be their roles in the interview. Then we have learned about the types of interviews. Like there are multiple types. One can be professional, one can be boaster, one can be prosecutor, one can be daydreamer, one can be teacher, programmer, harassed, and friend. So in a way, whoever the interviewer can come in front of us during the interview. It can be the combination of two types also. We have to be very adaptive to his uh, nature of asking question, and we should answer it very politely. Then if we see interview as a section or job interview जसे होतात त्याची प्रोसेस काय असते, what is the process of section or job interview? Generally इंटरव्ह्यू प्रोसेस खूप कॉम्प्लेक्स असते. इट इज व्हेरी कॉम्प्लेक्स. कारण आपल्याला त्या प्रोसेसमधनं रिलिव्हंट डेटा कलेक्ट करायचा असतो, बरोबर. पण इंटरव्ह्युइंग हे मे बी प्रॅक्टिस अलॉंग मेथड जरी असली तरी त्यात वेगवेगळ्या प्रकारे ग्रुप डिस्कशन असतात, ओरल प्रेझेंटेशन असतात. पण जेव्हा आपण वन ऑन वन इंटरव्ह्यू म्हणतो तर त्याच्यात जनरली म्हणजे 4 प्रकारच्या गोष्टी येतात. An interview is usually conducted in 4 phases which can easily be remembered by the word WASP. Okay, WASP म्हणजे पहिली गोष्ट असते वेलकम, ए म्हणजे acquiring information, एस म्हणजे सप्लाइंग इन्फॉर्मेशन, अँड पी म्हणजे पार्टिंग. इट्स नॉट द पार्टिंग लाईक पार्टी करूया, बट इट्स पार्टिंग म्हणजे त्यानंतर एकमेकांपासून निरोप घेणं. सो वेलकम इज the candidate should be welcomed in a friendly fashion and be asked to sit down so that he feels at ease. जसं आपण बघितलं की काल अचानक काही लोक आल्या आल्या ओरडायला सुरुवात करतात, इंटरव्ह्यू क्वेश्चन नुसते असे भराभर विचारायला सुरुवात करतात. सो तसं काही नाही. ऍक्च्युअली त्यावेळी त्यांना एकदम वॉर्म वेलकम दिलं पाहिजे आणि त्याला नीट बसायला सांगितलं पाहिजे, त्याला इज वाटलं पाहिजे इंटरव्ह्यूला, जो इंटरव्ह्यू देणारा असतो त्याला. इंटरव्ह्युअरचा ऍटिट्यूड हा कॉर्डियल आणि सिम्पथेटिक असलेला पाहिजे. म्हणजे तो उगाच काहीतरी खूप एक्स्ट्रीमिस्ट नसला पाहिजे. द इनॅबिलिटी ऑफ कॅन्डिडेट टू आन्सर अ क्वेश्चन should never be bluntly pointed out to him. The manner in which the candidate is welcomed and treated during the interview is likely to leave lasting impression on his mind and could lay the foundation for good employer or employee relationships if she gives द जॉब. सो वेगवेगळ्या प्रकारे जरी इंटरव्ह्यू कंडक्ट केले गेले असले तरी बेसिकली इंटरव्ह्यू साठी तुम्ही समोरच्या माणसाला इज फील करवणं, त्याला एक प्रकारचे सिम्पथेटिक थॉट देणं हे अत्यंत गरजेचं असतं. देन वास्प मधला ए अर्थात अक्वायरिंग इन्फॉर्मेशन. जनरली जो इंटरव्ह्यू ला बसलेला असतो समोर त्याच्याकडनं त्याची माहिती आपल्याला समजून घ्यायची असते ऍज अ इंटरव्ह्यूअर. आणि त्यामुळे त्याचा प्रिव्हियस एक्सपिरियन्स, ड्युटीज, लाईक्स अँड डिसलाईक्स, अचिव्हमेंट, सॅलरी आणि म्हणजे जी त्याच्या लास्ट जॉबला होती ती किंवा त्याची जी डिझायर्ड सॅलरी असेल ती, रिझन्स फॉर चेंजिंग जॉब, या सगळ्या गोष्टी, त्यानंतर त्याचं एज्युकेशन, क्वालिफिकेशन, एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज, ट्रेनिंग अँड क्वालिटी ऑफ इन्स्टिट्यूशन्स इन विच ही हॅज बीन ट्रेन्ड, त्याच्या घरची बॅकग्राऊंड, फॅमिलीची बॅकग्राऊंड, त्याच्यानंतर त्याच्या पेरेंट्स बद्दलची माहिती, फॅमिली फायनान्सेस बद्दलची माहिती, तो कोणत्या सोशल सर्कल्स मध्ये राहतो, त्याच्या हॉबीज, इंटरेस्ट काय, मॅरिटल स्टेटस काय, जनरल ऍटिट्यूड काय आहे फॅमिली चिल्ड्रन बरोबरचा. सो ह्या सगळ्या गोष्टी ओव्हरऑल तुमच्या कॅरेक्टरला डिफाईन करतात. इट डिफाईन्स द कॅरेक्टर यू ओन, the character you express during your professional work as well as your personal work. And that's why या सगळ्या गोष्टी, त्याच्याबरोबर येणारी तुमची फेशियल एक्सप्रेशन, तुमच्या आय मुवमेंट्स, तुमची बसण्याची स्टाईल, या सगळ्या गोष्टी इंटरव्ह्यूवर ऍज अ इन्फॉर्मेशन अक्वायरिंग या प्रोसेसमध्ये ग्रहण करत असतो. ही टेक्स इट आउट फ्रॉम दॅट इंटरव्ह्यू. अँड देन दॅट इज द सेकंड स्टेज अबाउट how to conduct the interview, steps of interview.
द थर्ड इज सप्लाइंग इन्फॉर्मेशन. हा एक 2 वे कम्युनिकेशनची प्रोसेस असते. तुम्हाला माहिती असेल तर जनरली कम्युनिकेशन किंवा कुठल्याही प्रकारच्या कॉन्व्हर्सेशन मध्ये इंटरव्ह्यूच्या शेवटी असा प्रश्न विचारला जातो, डू यू हॅव एनी क्वेश्चन्स? आणि त्यावेळी तुमच्याकडनं काही क्वेश्चन आले असतील तर त्यावरती उत्तर देण्याचं काम इंटरव्ह्यूअर करत असतो. तो थोड्याफार प्रमाणावर कंपनीची छोटी हिस्ट्री, त्या ऑर्गनायझेशनचं विजन, ऑब्जेक्टिव्ह, नेचर ऑफ वर्क, सॅलरी या सगळ्यांबद्दल तुम्हाला समजावतो. त्या कॅन्डिडेटला काय ऑफर करायचंय आपल्याकडनं जॉब म्हणून किंवा कॅन्डिडेटला काय हवंय तेही समजावून घेतो. आपल्या कंपनीतून जॉबसाठी काय नक्की करणं अपेक्षित आहे त्यांनी हे समजून घेतलं जातं. सो द इंटरव्ह्यूवी मे बी एन्करेज टू आस्क क्वेश्चन्स to clear any doubts that he or she may have in the mind. In any case, the interviewer should not speak for more than 20 per second of the time. म्हणजे 20% of the time. म्हणजे इंटरव्ह्यूअर जो असतो त्याने 20% पेक्षा जास्त इंटरव्ह्यूचा टाइम बोलला नाही पाहिजे. म्हणजेच 80% should be talked by the interviewee and interviewer should talk for about 20% of the interview time. So that is supplying information. The next and the last step of interview conduction or conducting is parting. That is a WASP and P part. The parting should be smooth and friendly. The interviewee should be thanked for having come and he should be informed that as other candidates have yet to be interviewed, he will be informed of the result of the interview later. सो नक्की तुम्हाला काय रिझल्ट मिळणार आहे त्याबद्दल त्याला नंतर सांगितलं जाईल. सगळ्यांचा इंटरव्ह्यू झाल्यावर हे क्लिअर केलेलं असावं. त्याला त्याने इंटरव्ह्यूला आल्याबद्दल नक्कीच आपण थँक्यू म्हटलं पाहिजे ऍज अ इंटरव्ह्यूअर. आणि ही प्रोसेस स्मूथली आणि फ्रेंडली झाली पाहिजे इंटरव्ह्यूची. इफ द कॅन्डिडेट इज नॉट रिजेक्टेड, देर इज मोर रिझन टू बी पोलाइट अँड courteous or courteous to him, as he will be the worker in the company and he will carry a favorable or unfavorable impression to the outside world. म्हणजे जर समजा असा विचार करा की जर समजा तो रिजेक्ट झाला असेल तर तो बाहेरच्या जगात आपल्या कंपनीचं इम्प्रेशन घेऊन जाणार आहे आणि जर तो ऍक्सेप्ट झाला असेल तर तो आपल्या बरोबर काम करणार आहे. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की ओव्हरऑल दोन्ही परिस्थितीत त्याचं आपल्याबद्दलचं मत चांगलं असलं पाहिजे जर तुम्ही इंटरव्ह्यूअर असाल तर. आणि म्हणून या 4 ज्या प्रोसिजर आहेत त्या प्रोसिजर आपण नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजेत ऍज अ इंटरव्ह्यूअर. पहिली वास्प मध्ये वेलकमिंग, अक्वायरिंग इन्फॉर्मेशन, सप्लाइंग इन्फॉर्मेशन अँड पार्टिंग. सो तुम्हाला यामध्ये असा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की एक्सप्लेन द इंटरव्ह्यू प्रोसेस इन द सिलेक्शन ऑर जॉब इंटरव्ह्यू. आणि या प्रकारच्या प्रोसेसमध्ये काय काय असतं हे तुम्हाला एक्सप्लेन करावं लागेल. Then the next part is how a candidate should prepare for an interview. एखाद्या कॅन्डिडेटने इंटरव्ह्यूला इंटरव्ह्यूसाठी कसं प्रिपेअर केलं पाहिजे. पण मला असं वाटतं की हा जो क्वेश्चन आहे ते तो क्वेश्चन मी तुम्हाला लॅटर लेक्चर्स मध्ये घेईल. आता आपण थोडंसं पुढे जाऊया. टाइप ऑफ इंटरव्ह्यू क्वेश्चन्स. So generally, one should be familiar with the nature and type of questions being asked during job interviews so that one is ready to answer them confidently. There are 7 different types of questions that are asked to elicit certain responses from the candidate. वेगवेगळ्या प्रकारचे 7 क्वेश्चन विचारले जातात. त्यातला पहिला आहे ओपन क्वेश्चन्स. म्हणजे द ओपन क्वेश्चन्स आस्क द कॅन्डिडेट टू टॉक अबाउट समथिंग. एक्झाम्पल बघायचं आलं तर टेल अस समथिंग अबाउट युअर सेल्फ, टॉक अबाउट युअर इंटरेस्ट अँड ऍक्टिव्हिटीज. म्हणजे तुम्ही या प्रकारे तुमच्या मनाप्रमाणे त्याविषयी बोलायला, तुमचा स्कोप वाढवायला, तुमच्याबद्दल जास्तीत जास्त समोरच्याला माहिती करून द्यायला ते ओपन एंडिंग क्वेश्चन असतात. क्लोज्ड क्वेश्चन हा दुसरा टाइप आहे. Unlike open question, closed question limit the scope of the response by asking the candidates to provide specific information or fact. काही पर्टिक्युलर फॅक्ट्स बद्दल बोलण्यासाठी. सो क्वेश्चन असे असू शकतात, when did you complete your graduation? सो या क्वेश्चनला जनरली एकच उत्तर असू शकतं, तुमचं ग्रॅज्युएशन इयर. व्हॉट वॉज युअर मेजर पेपर इन द कॉलेज, किंवा व्हॉट वॉज द सॅलरी यू आर गेटिंग फ्रॉम द लास्ट जॉब. सो ह्या प्रकारच्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला एक पर्टिक्युलर उत्तर द्यायचं असतं. तुम्ही इकडे तिकडे वेगवेगळ्या अंगाने त्याचं काही बोलण्याची गरज नसते.
सो आपण 2 टाइप बघितले, ओपन क्वेश्चन्स आणि क्लोज्ड क्वेश्चन्स. द नेक्स्ट इज प्रोबिंग ऑर क्लॅरिफाईंग क्वेश्चन. या प्रकारच्या क्वेश्चनचा मेन पर्पज असा असतो की ते जास्त इज टू प्रोब मोर डीपली अँड आस्क फॉर अन एक्सप्लेनेशन ऑर क्लॅरिफिकेशन ऑफ द स्टेटमेंट जस्ट मेड. सो एखाद्याने जस्ट काहीतरी स्टेटमेंट बनवलं असेल की समजा असं असेल की मला असं वाटतं की क्लायमेट चेंजेसमुळे हल्ली जास्त पूर यायला लागलेत. सो ड्यू टू क्लायमेट चेंजेस अँड ग्लोबल वॉर्मिंग देर आर मोर फ्लड्स दॅन दे हॅव हॅपन ड्युरिंग लास्ट डिकेड. सो या क्वेश्चनला किंवा या स्टेटमेंटला आणखीन या स्टेटमेंट बद्दल जास्ती माहिती घेण्यासाठी मग असं विचारलं तर ओके, इंटरेस्टिंग, टेल मी मोर अबाउट दॅट, और व्हॉट्स युअर ऍक्च्युअल ओपिनियन अबाउट इट, कॅन यू गिव्ह मी एक्झाम्पल अबाउट इट. सो ह्या सगळ्या गोष्टींबद्दल जास्त माहिती करून घेणं, तुम्ही दिलेल्या स्टेटमेंट बद्दल जास्त पुढे विचारणं, हे प्रोबिंग किंवा क्लॅरिफाईंग क्वेश्चन्सचं काम असतं. देन देर इज reflective questions. Reflective questions or statements are really comments made before the type of questions which serve to soften the questioning as well as demonstrate the speaker that they are being well and truly listened to. They typically constitute a short summary of what the other person has said and may also be considered as a type of paraphrasing. The purpose of such question is to check that the interviewer interviewer understands what the candidates has said. So it sounds like you had a bad morning. You were saying that you are feeling really under pressure with this placement. म्हणजे जनरली हे एक स्टेटमेंट आहे, ऍक्च्युअली हा क्वेश्चन नाहीये, पण बोलण्याच्या टोन मधनं असं विचारलं होतं की यू आर नॉट फिलिंग गुड. म्हणजे थोडक्यात असं म्हटलं की आपण रेटोरिकल क्वेश्चन विचारतोय की तुझं बरं नाही वाटत आहे, राईट. ह्यात क्वेश्चन नाहीये, पण एक प्रकारचं असं रेटोरिकल वाक्य आहे की त्यातून रिफ्लेक्शन येतं काहीतरी. सो हे सगळं रिफ्लेक्टिव्ह क्वेश्चनच्या अंडर येतं. आतापर्यंत आपण 4 टाईप बघितले, ओपन क्वेश्चन्स, क्लोज्ड क्वेश्चन्स, probing, clarifying questions, reflective questions. Now there are more loaded questions, hypothetical questions, direct questions. So loaded questions मध्ये loaded questions assess the candidate's response to sensitive issues, subjects, and points. The main purpose of loaded questions is to judge the candidate's ability to handle difficult and sensitive situations. सो वेगवेगळ्या क्वेश्चन मधनं ऍक्च्युली तुमचा रिस्पॉन्स काय असेल, तुम्ही सेन्सिटिव्ह किती आहात, हे बघण्यासाठी जेव्हा इंटरव्ह्यूअर क्वेश्चन विचारतो तेव्हा त्याला लोडेड क्वेश्चन म्हणतात. एक्झाम्पल बघा, यू आर टू शॉर्ट, डोंट यू थिंक इट्स गोइंग टू अफेक्ट यू ऍडव्हर्सली. म्हणजे काही काही वेळा असं वाटलं होतं की एखादा जॉब असेल ज्याला दिवसभर काम करायचंय आणि मे बी मशिनरीवर काम करायचंय, तर माणसाची उंची कदाचित गरजेची असू शकते किंवा इव्हन दुसऱ्याला समोरच्याला थोडं अनकम्फर्टेबल फील झाल्यावरती तो काय प्रकारची रिॲक्शन देतो हे बघण्याचं काम सुद्धा लोडेड क्वेश्चन्स मधनं केलं जातं आणि हे अत्यंत महत्वाचे असतात. हायपोथेटिकल क्वेश्चन is like hypothetical questions can be excellent way to encourage candidate to reflect on issues through thinking through previously unconsidered options. They are also often used to test the creativity and mental agility of the candidate. For example, what other points would you consider if your client was older? जर समजा तुमचा क्लायंट ओल्डर असता तर तुम्ही इतर काय गोष्टी बोलला असतात. म्हणजे थोडक्यात भविष्यात काय एखादी सिच्युएशन येईल की ज्याच्यामुळे तुम्हाला तुमचं बिहेवियर बदलायला लागेल. ते बिहेवियर बदलताना तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटी, मेंटल एजिलिटी आणि ओव्हरऑल तुमचा बिहेवियरल पॅटर्न कसा बदलाल हे समजून घेण्यासाठी हायपोथेटिकल क्वेश्चन्स वापरले जातात. The last question type is direct questions. Direct questions can be either open or closed questions. However, they tend to have the following characteristics. When posing direct question, you always use the name of other person. You pose the questions as an introduction. So direct questions are especially helpful when you need to get the other person's attention, acquire specific information from them. A direct question tends to begin with the phrase such as tell me Jane, explain me John, describe to me Jill. So generally, if I want to say, I will say, tell me
tell me XYZ, what is your opinion? So I'm directing that question towards that XYZ person only. Okay. So we have seen few types, like 7 types, and they are open questions, closed questions, probing questions, reflective questions, hypothetical questions, and direct questions. So you can check how open questions are used for more information collection. Closed questions are for specific information or yes, no response. Probing questions for additional details. Reflective questions to get the others back on a track. Hypothetical questions to get the others to think. And direct questions as an instruction to get attention. सो ह्या सगळ्यात जर तुम्ही बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन जे जनरल नॉलेज वरती असतात, मिसलेनियस वरती असतात, जे तुमच्या पर्सनल गोष्टींवरती असतात, असे वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन विचारले जातात. आज आपण इथेच थांबूया. उद्या अल्टरनेटिव्ह इंटरव्ह्यू फॉर्मॅट्स बद्दल शिकूया. ओके, आजसाठी इथेच थांबूया. बाय, हॅव अ नाईस डे अहेड.